करतो, आलेल्या साधकांची असणारी या ठिकाणी सेवा करतो, उठ बस करतो, पूर्ण घराची कामं करतो आनंदाने, आणि संसाराचा तर त्यांनी त्याग केला आणि हे कीर्तन ऐकतो, परंतु तो उदास का दिसतो, याचं कारण काय आहे? मग जनाबाई त्या ठिकाणी सावता महाराजाला विचारतात. मग सावता महाराज त्या ठिकाणी काय सांगतात जनाबाईला? सावता म्हणे, जी आपत्काल नशे काशीबाशी, विसरला संसार प्रेमाशी, लादले परम वैराग्य. सावता महाराज म्हणतात या ठिकाणी त्याला संकट नाही. आपत्काल म्हणजे कोणतंही संकट या ठिकाणी सावता महाराजाला नाहीये. मग संकट नाही तर या ठिकाणी काशीबा असा उदास का? तर या ठिकाणी सावता महाराज म्हणतात तो संसाराला विसरला आणि त्याला काय झालं, परम वैराग्य लाभलेलं आहे. परम वैराग्याची प्राप्ती या ठिकाणी काशीबाला झाली. विवेक वैराग्य शमदम मुमुक्षत्व दिशे निशिम, कान पावे बोध परम, कारण जे कळेना बुद्धी असे चला काचरण ही सत्य चोख, आचरण कीर्तीदायक अंतकरणी शांतता. मग सावता महाराज म्हणतात बुद्धी चला काय हुशार आहे, आचरणही या ठिकाणी सत्य आहे आणि कीर्तीदायक असणार आचरण आहे, म्हणजे त्याची कीर्तीचं त्याच्या आचरणाचं गुणगान होईल असं आचरण या ठिकाणी काशीबाचं आहे. परंतु अंतकरणी या ठिकाणी खूप असणारी शांतता त्या ठिकाणी त्याची आहे. परिबोधाचा नशे उदय, शास्त्र श्रवण निष्क्रिय झाले आनंदोदय, मजला न दिशे किंचित. मग सावता महाराज म्हणतात या ठिकाणी मनन झालं, चिंतन झालं, परंतु बोध नाही, उपदेश नाही, गुरुचं ज्ञान नसल्यामुळे त्याची असणारी ही अवस्था या ठिकाणी झालेली आहे. सावता म्हणी विचार करी काशीबा न उमटे सार, श्रवणे झाले पार बोध उदय होईना, प्रेमळपणी त्यात पुसे तुझ कवण इच्छासे, रुमणे नाही काही नाही उगीच बैसे निवांत. या ठिकाणी सावता महाराज मग काशीबाला म्हणतात की तुझी काय इच्छा आहे, या ठिकाणी तू असा निवांत का बसतो, तुझ्या मनामध्ये काही जर असेल तर त्या ठिकाणी मला सांग. प्रेमळपणाने या ठिकाणी सावता महाराज विचारू लागले बरं काशीबाला. हे तर काशीबा त्या ठिकाणी म्हणतात की मला कसलीची इच्छा नाही, उगाच बसतो म्हणे शांत, काही माझ्या मनामध्ये नाही. प्राप्त जे भोग हान तू इच्छी चांग, प्राप्त स्वर्ग भोग तू इच्छिशी काय. सावता महाराज म्हणतात जे प्राप्त आहे कर्म धर्म संयोगाने जे तुला प्राप्त जे मिळालंय या संसारामध्ये, तर तुझं मन विटलं, सारं सोडून तू या ठिकाणी माझ्याकडे आला आणि भक्ती करू लागला. उदास आता मग इतकं हो करून सुद्धा तू उदास का, आनंदी का नाही या ठिकाणी? अशा पद्धतीने सावता महाराज त्या ठिकाणी बोलतात, काशीबाला बोलतात. सत्याचा अति उत्कर्ष गती द्विदृषी ऋषी होती, सत्याचा समनस्थिती कल्पाय जन्म त्यान देव, सत्वगुणे तपक्रियायुक्त स्वर्गी देव होती स्वर्गस्थ, भोग्यशय आदिपात या युनी जन्मिती सत्वगुणे, महालोक कल्पाजुने जनलोक सनकाधिक जान, तपलोक वैराग्य दे पूर्ण शेवटला सत्य लोक, तेथे मूर्तिमंत चारी वेद, मूर्तिमंत धर्म प्रसिद्ध, मूर्तिमंत ब्रह्मचर्य शुद्ध, तपविषिद मूर्तिमंत, गायत्री मूर्तिमंत वेद, गायत्री मूर्तिमंत वेद, मूर्तिमंत धर्म प्रसिद्ध, मूर्तिमंत ब्रह्मचार्य शुद्ध, तपविषिद मूर्तिमंत. मग या ठिकाणी सावता महाराज म्हणतात सर्व काही तुला प्राप्त झालं, मग तू इच्छा कशाची करतो? तुला काय या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान परमात्म्याची प्राप्ती पाहिजे का? काय या ठिकाणी ही जी काही लोकांमध्ये आहे इथं तुला आवडत नाही का? मग स्वर्गाची इच्छा भोगितो का? तिथं जे जे काय आहे त्याची या ठिकाणी माहिती सावता महाराज देऊ लागले. वैकुंठ कैलास ब्रह्मलोक तिन्ही एकच लोक, जैसा शिव उपासक तैसा लोक तया दिशे, विष्णू शिव गणपती देवी सूर्या पंचमूर्ती, पंचायतन पूजा निश्चिती, वरी दिसती भिन्न, वरील पैकी कोणाची उपासना केली जी ती पावते ब्रह्मलोक पायी, दृष्ट भक्त भिन्न. या ठिकाणी सावता महाराज म्हणतात कोणत्याही भगवंताची या ठिकाणी तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा, देवीची करा, सूर्याची करा, पंचायतन पूजा करा, विष्णूची करा, शिवाची करा, कोणत्याही देवाची भक्ती या ठिकाणी तुम्ही करा, ती भक्ती भगवान परमात्म्याला या ठिकाणी प्राप्त होते. विष्णू उपासक विष्णू सम वैकुंठ भाषे परम, शिव उपासक कैलास धर्म दिसती तीर्णत्र शिव, जे ज्याचे उपासक दैवत तदाकार सत्य लोक दिसत, देव या मार्गांती येत सर्व उपासक येते. मग सावता महाराज म्हणतात
विष्णू उपासक जे आहेत ती विष्णू सम दिसतात, त्यांना वैकुंठ वाचतो. आणि जे शिव उपासक म्हणजे शंकराचे उपासक आहेत, साधक आहेत, भक्त आहेत, त्यांना कैलास असणारा धर्म आवडतो. कैलास दिसतं, त्रिनेत्र म्हणजे भगवान शंकर त्या ठिकाणी त्यांना दिसतात. जे ज्याचे उपासक दैवत तदाकार सत्य लोक दिसत. देवयानी मार्गांती येत सर्व उपासक येत. देवयान मार्गा विन उपासक त्याजिला प्राण तो पावे संसार पुन्हा जन्म मरण सुखे. देवयान मार्गाचा शेवट तो सत्य लोक चोखट इच्छेनुसार सामुग्री प्रगट लाभतसे उपासका. संसार वृक्षाचे उर्गटोक हा से सत्य लोक यामधील मध्य भाग एक तो सर्व लोक जाणावा. असे अमरत्व हे सिंहासन ऐरावता सारखे वाहन राजधानी भुवन अमरावती. जेथे महासिद्धीचे भांडारे अमृतीचे कोठारे जे गावी खिल्लारे कामधेनुची. जेथे ओळगे देव पायका तैसे चिंतामणीची भूमिका. विनोद वनोद वाटिका सुरतरुची गंधर्व गात गाणी. जेथे रंबी आयशी नाचणी उर्वशी मुख्य विलासनी अंतर्या. मदन ओळगे शेजारे जेथे चंद्र शिंपे सांचारे. पावन आयशे मनियारे धावणे जेथ पै बृहस्पती मुख्य आपण आयशे. स्वस्तीचे ब्राह्मण भाटिवीचे सुरगण बहु अस देते. लोकपाळ रायेचे राऊत जेथे पदवीचे उद्वे शाखाचे खोलनीये या. आयशे बहु भोग स्वर्ग संपत्तीचा लाग याची परी चांग वरुण कुबेरादी. ऐश्वर्य संपन्न कुबेर लोक स्वच्छ निष्पाप वरुण लोक भाग्यनिधी नाग लोक असे अनेक असती. अनंत लोक अनंत देव याचा न लागे कोणा ठाव. जयचा जैसा सात्विक भाव पावे ठाव तया. या ठिकाणी सावता महाराज त्या काशीबाला म्हणतात अनंत लोक आहेत, अनंत देव आहेत, याचा कोणाला या ठिकाणी काय लागला नाही म्हणे, ठाव लागलेला नाही. ज्याचा जसा भाव असन, जशी जशी भाव असन, जशी जशी या ठिकाणी इच्छा असन त्या पद्धतीने माणसं भगवंताची भक्ती करतात. त्याचा ठाव कोणाला लागला का? आपण या ठिकाणी या देवाची पूजा करतो, त्या देवाची पूजा करतो, भिन्न भिन्न प्रत्येक माणूस वेगवेगळ्या देवाची पूजा करतात पहा. परंतु त्याचा ठाव म्हणजे भगवंताचा ठाव कोणाला लागला का? नाही. सावता महाराज म्हणतात की या ठिकाणी याचा न लागे कोणा ठाव. ज्याचा जैसा सात्विक भाव पावे तया. जसा ज्याचा भाव असेल तशा पद्धतीनं भगवान परमात्म्याची प्राप्ती माणसाला होते. मनुष्य जन्माचे श्रेष्ठ वरील लोक वरिष्ठ स्वर्गादी नाम स्पष्ट असे एकचितया. मनुष्य देह मृत्यू लोक अधोगती नीच लोक पशु पक्षादी कीटक वृक्षत्रावर्दी होती लो लोष्ट पाषाण कृमी कीट राती जाण. कनिष्ठ लोक नामाभिधान यांनाची असे. कनिष्ठ लोक मृत्यू लोक काशीभाषी नावडे चोख. अभिलाषी स्वर्ग लोक आरनिशी ध्यानते. आणि या ठिकाणी काशीबाची अवस्था कशी झाली या ठिकाणी सावता महाराज म्हणतात ही जी काही योगाचं त्याला काय झाला, इच्छा नाही, संसार तो सोडून दिला, मग उदास काय आहे तर सावता महाराज म्हणतात कनिष्ठ लोक म्हणजे कनिष्ठ लोक मृत्यू लोक आहे. या मृत्यू लोकांमध्ये काशीबाला बिलकुल आवड नाही. मग बिलकुल आवड नाही त्या ठिकाणी अभिलाषा कशाची केली त्या काशीबाने, स्वर्गाची केली. पहा स्वर्ग इच्छा, स्वर्गामध्ये काय मजा आहे, काय आनंद आहे, त्या ठिकाणी आपल्याला मला मी त्या ठिकाणी जायला पाहिजे भक्ती करून अशी इच्छा त्या काशीबाला झाली. अहर्निशी दररोज ध्यान मनन करायचा, चिंतन करायचं, सेवा करायचा सावता महाराजांची. परंतु आश ठेवून काहीतरी इच्छा ठेवून त्या ठिकाणी करू लागला. म्हणजे स्वर्गामध्ये आपल्याला स्वर्गाची प्राप्ती व्हायला पाहिजे, स्वर्ग प्राप्ती हे इतर ठिकाण नको असं त्याला वाटू लागलं. वरी वरी करी सेवा सांगे सांगवे नांत कर्ण भावा. सावत्यांच्या मनोभावा भिन्ना साधे कुणी. आणि सावता महाराजांचे ते मनातलं मनोगत जाणीत होता. कोण? काशीबा पूर्ण ओळखीत होता सावता महाराजांच्या मनात काय, सावता महाराज कसे आहेत. मग सावता महाराजांना ते वरवर सेवा करायचा अंतकरण कधीच सांगितलं नाही. आपली इच्छाच सांगा ना सावता महाराज, कसं सांगावा. एवढा मोठा माणूस कसलंही त्यांना इच्छा नाही, आपण त्यांच्या पुढे कसं सांगावं असं त्या काशीबाला वाटायचं पहा. परंतु सावता महाराजांनी ओळखलं याच्या अंतकरणामध्ये काय आहे ती. मग सावता विचारी म्हणी ऐक भोग त्यागीला यांनी तरी अज्ञानाची गवसणी पक्की असे याजला. मग सावता महाराज म्हणतात यांनी ऐक भोगाचा त्याग केला म्हणजे सारा संसार सोडून दिला आणि या ठिकाणी सतत असणारी सेवाधारी बनला, भगवंताच्या नामस्मरणामध्ये मग्न झाला. परंतु जी अज्ञानाची गवसणी अज्ञानाने त्याला अज्ञानाने पकडलं म्हणली, या अज्ञान अंधकारामध्ये तो डुबलेला आहे. यभोगी संकटे येता सहज वैराग्य चढे हाता.
परलोकीच्या मनोगता येते नशी उपाय. आणि या ठिकाणी जर संकट माणसाला या ठिकाणी अभोगी संकट येतात, परंतु सहज वैराग्य या ठिकाणी मनुष्याला प्राप्त होतं. मृत्यूला काय मध्ये नको हे नको ते आपण वैराग्य प्राप्त त्याला करता येतं. परंतु परलोकाचं जे काही मनोगत असेल, तर स्वर्गाची इच्छा असेल, तर त्या ठिकाणी काय उपाय? इथे जर इच्छा असली हे पाहिजे ते पाहिजे ते आपण त्याची पूर्तता केली असती, सावता महाराज म्हणतात. परंतु स्वर्ग त्या ठिकाणी त्याची प्राप्ती त्याला आपण दाखवून देऊ, परंतु ते त्याला आवडणार नाही. वरी वरी त्या गेले धन झाले निष्फळ पूर्ण, य परलोक न साधून त्रिशंकू झाला. सावता महाराज म्हणतात वरवरी यांनी सर्व धनाचा त्याग केला आणि इच्छा तर त्याला स्वर्गाची आहे, काय उपयोग आहे म्हणे. मग भगवंताची भक्ती करायची तर त्या ठिकाणी कोणती आस नाही पाहिजे, इच्छा नाही पाहिजे, निस्वार्थ भक्ती पाहिजे, निस्वार्थ भगवंताची असणारी सेवा करायला पाहिजे, भक्ती करायला पाहिजे. तसं त्याची नाही. सावता महाराज म्हणतात की याचं निष्फळ झालं, यलोक परलोक काय झालं, निष्फळ झालं. त्रिशंकू अवस्था याची या ठिकाणी त्या काशीबाची झाली असे सावता महाराज म्हणतात. शिष्याची जोवरी अज्ञान तोवरी दक्षिणा घेणे पाप जाण, शिष्य झाली अज्ञान पूर्ण लादे दूषण दक्षिणेय. या ठिकाणी शिष्य जोवर अज्ञानी आहे, शिष्याला ज्ञान नाही, तोपर्यंत त्याच्याकडून काही दक्षिणा घेऊ नये. गुरुनी बर का, शिष्याला जर आपण ज्ञान दिलं तर त्या गुरुला अधिकार आहे त्या शिष्याची दक्षिणा घ्यायची. मग सावता महाराज म्हणतात की आपल्याला अधिकार नाही म्हणे, याला ज्ञानच नाही ना, याला ज्ञान द्यावं लागेल. म्हणजे ज्ञान दिल्याशिवाय, मग ज्ञान दिल्यानंतर मग जर त्यांनी दक्षिणा नाही दिली तर त्या शिष्याला काय लागतं, दूषण लागतं. या ठिकाणी ज्ञान झाल्यानंतर गुरुला त्या ठिकाणी दक्षिणा देणं हे शिष्याचं कर्तव्य आहे. मायेचा प्रताप अद्भुत अज्ञानासंगे जीवत्व येत, धनदाराग्रहाधिकात लोभ सतत उपजवी. आणि ही माया आहे, या मायेमध्ये मनुष्य काय झाला, गुरफुटून गेला. हे माझं ते माझं ते माझं मायेनं. सावता महाराज म्हणतात की मायेचा प्रतापच इतका अद्भुत आहे, त्याने या ठिकाणी हे जीवित्व जे आहे, हे धन दारा म्हणजे या ठिकाणी धन पत्नी मुलं बाळ याचा लोभ जो आहे सतत या जीवाला काय होतो, या ठिकाणी उपजतो. म्हणजे इच्छा होती त्याला, या धनामध्ये त्याला आनंद वाटतो, असा हा जीव आहे. अशी ही माया या ठिकाणी आहे. मायेचा प्रताप अद्भुत संसाराची सुट्टी आस, स्वर्ग सुखाचा दावी भास, जीव स्वरूपा विनाशी कदा त्या दाविना, संसाराचा करिता विचार बळकटपण महाथोर, ब्रह्मादिकाशी पार न लागे थार मोक्षांचा. आणि जर संसाराचा विचार केला, सावता महाराज म्हणतात जर माणसाने संसाराचा विचार केला या ठिकाणी, तर साधकाला या ठिकाणी ब्रह्मादिकाला सुद्धा त्याचा पार लागला नाही, तर आपल्याला काय म्हणे, ब्रह्मदेवाला सुद्धा या ठिकाणी त्याचा पार लागला नाही. कशाचा, न लागे थार मोक्षाचा. मोक्षाचं मग आपल्याला कधी थारा लागेल का, त्या ठिकाणी त्या मोक्षाची प्राप्ती होईल का, ते ठिकाण सापडेल का, तर सापडू शकत नाही असे सावता महाराज म्हणतात. अशी ही माया या ठिकाणी आहे. कल्पांतीत कल्पना अभेद जीवपण, सुखरूप दुःखी जाण हा माया प्रताप, जे वेदशास्त्रा संपन्न त्याशी द्रव्य देखोनी लोभी जाण, पशुवत करून दिनायशी कौतुक मायेचे. सावता महाराज त्या मायेविषयी काय बोलतात. सावता महाराज म्हणतात की जे वेदशास्त्र संपन्न आहे, चारी वेद त्यांचे मुखोद्गत आहेत, परंतु या मायेनं त्यांना काय केलं, या ठिकाणी माया अशी कौतुक माया दाखवती. कसं कौतुक दाखवती, द्रव्य दाखील, या ठिकाणी धन दाखील आणि पशुवत अवस्था करते. पा या ठिकाणी माया माणसाला सुधरून देत नाही. पा कितीही माणसाचा वेद संपन्न तरी तो झाला, तर त्या ठिकाणी ही माया असणारी त्या व्यक्तीला पशुवत म्हणजे या ठिकाणी जनावरासारखी अवस्था माणसाची या ठिकाणी करते. अशी असणारी ही माया आहे. सुखरूप अखंड ब्रह्मी वेदादी जगनिर्मी, भव जली सुख उर्मी, टाकीत बुडूनी जाती कर्म क्रियाबोध, याचा उपसर्ग वंध श्री पुत्र लोभ आगाध. हा प्रताप मायेचा प्रतापच असा आगाध आहे. असा लोभ माणसाला होतो. अशी या ठिकाणी माझी पत्नी, माझे मुलं, माझं धन, माझा संसार, माझं या ठिकाणी हे माझं ते सारं माझं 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 ही माया करून टाकते. पा माणसाला त्या ठिकाणी आनंदी राहून देत नाही. सतत दुःखी असणारी या ठिकाणी माया, दुःखामध्ये असणारी माणसाला काय करते, नेऊन घालते. अखंड रूप परमात्मा
त्रिपुटी उपजवी हरिहर ब्रह्मा मायेचा गाठीत महिमा पैलशी मान पावे असे असणारे अखंड रूप परमात्मा आहे. भगवान परमात्मा कसे आहेत? अखंड रूप आहेत. परंतु ही या ठिकाणी माया असणारी हिचा असा अघटित महिमा आहे की पैलसीमा म्हणजे या ठिकाणी या भवसागरामधून आपण तरुण जातो. पैलसीमा म्हणजे तरुण जातो. त्या नौकेमधून आपल्याला तरुण जाऊन देत नाही पहा. ही माया काय करते? या संसारामध्ये त्याला गुरफटते पहा. अशी असणारी ही माया आहे. तर मायेचा प्रतापच असणारा या ठिकाणी म्हणजे कसा आहे? सावता महाराज म्हणतात की असा आघात असणारा मायेचा प्रताप आहे. सर्व त्यागी काशीवासी स्वर्ग इच्छा उपजली त्याशी निवेदिले साव त्याशी स्पष्टपणे एकदा. आणि या ठिकाणी अशी अवस्था आहे. काशीबा उदास का होता? मग इतकं तो ऐकतो दररोज असणारा परमार्थाचे या ठिकाणी कीर्तन ऐकतो, प्रवचन ऐकतो आणि सावता महाराजांच्या या ठिकाणी सेवेमध्ये कसलाही या ठिकाणी उणीव नाही. न सांगता सर्व काम करतो, आनंदाने राहतो. मग उदास का? की या ठिकाणी मग असं विचारलं सावता महाराज तो काय म्हणायचा? मी उगाच बसतो, निवांत बसतो, काही नाही इच्छा. परंतु एके दिवशी त्याला वाटलं आपण बोलू सांगूच त्यांना. मग काशीबा या ठिकाणी मग स्वर्गाची इच्छा उपजली म्हणे. मला स्वर्ग इच्छा उपजली निवेदिले सावत्याशी. मग सांगितलं एक दिवशी सावता महाराजांना स्पष्टपणे बोलला तो काशीबा मला स्वर्गाची इच्छा आहे, दुसरं काहीच नाही. म्हणून असला मी या ठिकाणी सतत उदास राहतो, सतत असं विचार त्या ठिकाणी करतो की स्वर्गाची प्राप्ती आपल्याला व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मग विसरला नित्यानित्य विवेक नाठवे अविनाश सुख गेला शास्त्रबोध निर्दोष दिन पा झाला. सावता महाराज म्हणतात याच्यामुळे अशी अवस्था झाली की नित्यानित्य विवेक जो आहे हा तो विसरून गेला पहा. नाठवे अविनाश सुख, अविनाश असणार हे सुख आहे पण तो त्या ठिकाणी त्या सुखाला विसरला. आणि शास्त्रबोध असणार निर्दोष असणार शास्त्रबोध मग या ठिकाणी गेला होऊन दिन झाली अवस्था त्या काशीबाची. ओझ मायेचा आणि वार काशीबा झाला जर्जर स्वर्ग सुखाची आशा थोर असे निरंतर ध्यान. त्या सावता महाराज म्हणतात त्या मायाचं इतकं ओझ झालं त्याला म्हणजे त्या मायाचं ओझ झालं पा त्याच्या शरीराला त्याच्या जीवाला. तर त्या ठिकाणी जर्जर अवस्था झाली त्याची म्हणजे असं सिन्न अवस्था झाली या ठिकाणी की स्वर्ग सुखाची आशा थोर निरंतर ध्यान. त्या निरंतर म्हणजे दररोज ध्यान. एक क्षण सुद्धा त्याला दुसरं काही आठवत नव्हतं कधी स्वर्गाचं सुख आपल्याला प्राप्त होईल असा तो मनामध्ये इच्छा करायचा पहा. मनीची इच्छा एक प्रारब्ध तुझे दुःखदायक काल गावलो की जीव सापडे सुख दुःखी. सावता महाराज म्हणतात आपल्या मनाची इच्छा एक आणि प्रारब्ध तुझं. आपल्या जर प्रारब्धात ते नसेल तर ते मिळेल का? मिळू शकत नाही. जसं माणसाचं प्रारब्ध असेल त्या पद्धतीनं माणसाला जे प्राप्त आहे हे प्रारब्धाशिवाय मिळत नाही पहा. प्रारब्धाच्या सर्व काही अधीन असतं. मग सावता महाराज म्हणतात प्रारब्ध जर तुझं असेल प्रारब्ध दुसरं आणि इच्छा एक मग या ठिकाणी काल असणारा असा आहे अलौकिक. त्या ठिकाणी हा जीव जो आहे ना हे जीव सुख आणि दुःखामध्ये काय ठेवतो पहा? सापडतो पहा. असं असणार या ठिकाणी हे अलौकिक असणार या ठिकाणी प्रारब्ध आहे. आणि जीव मात्र काय करतो? सुखाची इच्छा करतो. सुख त्या ठिकाणी प्राप्त होत नाही. दुःख जर प्रारब्धात असेल तर त्या ठिकाणी ते दुःख भोगूनच संपावं लागतं. कालाचा भयंकर ओघात जीव इच्छी सुखाची मात न प्रार्थिता दुःख येत आले पार्थंत सदाचे. सावता महाराज म्हणतात या कालाचा ओघ असा आहे प्रारब्धाचा ओघ असा आहे जीव काय करतो? सुखाची इच्छा करतो. कोणताही माणूस म्हणून का आम्हाला दुःख येऊ द्या कोणीच म्हणू शकत नाही बा. प्रत्येकाला वाटतं की आपण सुखामध्ये राहू आनंदामध्ये राहू परंतु आपल्या प्रारब्धाच्या सर्व काही अधीन असतं पा. सुख दुःख कोणी कोणाला या ठिकाणी देत नसतं. लोक म्हणतात की यांनी सुख आपल्याला त्रास दिला किंवा यांनी आपल्याला सुख दिलं. सुखही कोणी देत नाही दुःखही कोणी देत नाही पा. आपले कर्म असणारे या ठिकाणी त्याला असणारे कारणीभूत आहे. मग प्रारब्ध असतं आणि अनंत जन्माचं असणारे या ठिकाणी सुकृत असतं बा. पूर्वी जर या ठिकाणी पुण्य असेल तर त्या ठिकाणी माणसाला फलाची प्राप्ती चांगली होईल. आपले जर वाईट कर्म असतील तर या जन्माचं जाऊ द्या या ठिकाणी 7 जन्माचं असणारे या ठिकाणी लागतं. त्यामुळे असणारे हे जे काही पूर्ण भोग आहेत जे आपले असतील त्या ठिकाणी सुख आणि दुःखाचे हे आपल्याला काय करावं लागतात? भोगूनच संपावे लागतात. जीव जरी इच्छित असला सुखाची मात तरी जीव जरी म्हणत असला मला सुख पाहिजे आणि प्रार्थना करतो का दुःखाची न प्रार्थिता दुःख येतं. कधी प्रार्थना माणूस करतं का की मला दुःख यावं भगवंता मी लय सुखाचे काहीतरी मला त्रास होऊ दे असं कोणी म्हणन का? म्हणू शकत नाही. मग सावता महाराज म्हणतात न प्रार्थिता दुःख येतं आले प्रार्थना ते सदाची.
प्रार्थना करायची नाही. दुःख येतं कशामुळे येतं का? आपल्या प्रारब्धामुळे येतं. पा आपले जसं जसं प्रारब्ध असेल त्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी भोगून संपावे लागतात. जैसा जैसा प्रारब्ध भोग तैसाची सामुग्रीचा लागा अनादि ईश्वर निर्मी जग जीवा दृष्ट करुणी या ठिकाणी जीवाला माहितीये का आपल्याला या ठिकाणी असं आपलं प्रारब्ध आहे, पुढे आपलं हे घडत, हे कोणालाच माहित नसतं बा. परंतु ते असणार लिखिती, हे कोणालाही चुकलेलं त्या ठिकाणी नाही पा. जन्म मरण या ठिकाणी विवाह हे जे काय आहे हे लिखित असतं बा. लोक म्हणतात काही लोक नाही असं नाही तसं, परंतु नाही, ज्या ठिकाणी मरण त्या ठिकाणीच माणसाला ते बांधून नेतं बा. अशा पद्धतीचं ज्या ठिकाणी जन्म आहे त्या ठिकाणी जन्म होणार, ज्या ठिकाणी मृत्यू त्या ठिकाणी मृत्यू होणार, ज्या ठिकाणी लग्न होणार त्या ठिकाणी ते लग्न जमूनच येणार. असं असणाऱ्या या ठिकाणी हा प्रारब्ध भोग असणारे आहे. आणि ईश्वराने त्याची निर्मिती केलेली आहे. आणि हा जीव अदृष्ट आहे. आपल्याला कळतं का? अदृष्ट आहे, आपल्याला काही कळत नाही. हे नंतर घडल्यानंतर आपण म्हणतो की असं झालं ते तसं झालं. अशा पद्धतीचे मनुष्य बोलतात. ज्याचे जैसे अदृष्ट जैसा भाव स्पष्ट अंतर्यामी नाही मन दृष्ट आणि दृष्ट तैशीची. आणि अंतर्यामी असणारा भगवान परमात्मा आहे पा. जसा माणसाचा या ठिकाणी भाव उपजन स्पष्ट तसे अदृष्ट असणारं सुद्धा त्या ठिकाणी माणसाला प्राप्त होतं. पूर्व प्राचीनांचे संस्कार सर्व प्रकाशित ईश्वर जीवाशी अंपनाचा थार लागली अशी अनादी न दिसता ईश्वर प्रेरित शे जग समग्र अंतर्यामी नियमाग तो असे सदा. भगवान परमात्मा माणसाला दिसतो का? दिसत नाही. परंतु हे सृष्टी जी आहे, सृष्टीचा चालक मालक हे भगवान आहेत पा. सर्व प्रेरिता म्हणजे या ठिकाणी चालता करता करविता सर्व चालत जे आहे या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा या ठिकाणी हालत नाही पा. असा प्रेरक असणारा भगवान परमात्मा आहे. आणि या ठिकाणी तो हे नियमानुसार या ठिकाणी अंतर्यामी आहे. नियमाने सर्व असणारा तो चालित असतो. सुख दुःख नेदी कोणी कोणाशी मीच निर्मी विटाळालाशी अहम बुद्धीशी दुसरे देती दुष्ट बुद्धीशी जीवासा कल्पी. सुख दुःख कोणी न देती कोणाशी, कोणी कोणाला सुख कोणी कोणाला दुःख त्या ठिकाणी देत नाही. या ठिकाणी अहम बुद्धी आपली बुद्धी जी आहे ना ही बुद्धी विनाकारण दुसऱ्याला काय देते? दोष देते पा. हे दोष देणं चुकीचं आहे. जीव विनाकारण कल्पितो याच्यामुळे झालं त्याच्यामुळे झालं. पण सावता महाराज म्हणतात की हे सर्व काही असणारे सुख दुःख कोणी कोणाला देत नाही. आपल्या कर्मानुसार असणारे माणसाला सर्व असणारे दुःख आणि सुख असतं. सुख दुःखाशी आपुले कर्म याची असे प्राचीन वर्म अहंपणाचा थोर भ्रम जीव सदा गुंतला. आणि या ठिकाणी सावता महाराज म्हणतात की सुख दुःखाला आपलं कर्म या ठिकाणी अधीन आहे आणि नशिबाची खूण आहे आणि आहेची असे प्राचीन वर्म. आपलं प्राचीन वर्म जे आहे आपलं जे काही नशीब आहे ह्या नशिबाची खूण आहे. अहंपणेचा माणसाला काय झाला? भ्रम झाला आणि ज्याच्यामुळे जीव त्याच्यामध्ये काय झालेला आहे? गुंतलेला आहे असे सावता महाराज त्या ठिकाणी म्हणतात. यो भोगी जो गुंतला तेने जे नाशिला पहिला त्याशी उपाय झाला सुटण्याला परलोक भोगाला पुढील जन्माची चोख दृष्ट असल्यास देख परी पावे स्वर्ग सुख नाही तरी नरकी जाय. स्वर्ग नरक क्रम ब्रह्मा चतुर प्राप्तीशी मनुष्य धर्म असे स्पष्ट वर्म तैसा लाभ होतसे. देव मनुष्य स्थावर या नाव जगडंबर हे तत्व केवळ प्रकार कर्म फळांचे सत्कर्म वरिष्ठ लोक निच कर्मी आधो लोक पाववे मोक्ष सुख कारण निष्काम कर्म. या ठिकाणी सत्कर्मी जर चांगले कर्म केले तर त्या माणसाला काय होतं? वरिष्ठ लोकांची प्राप्ती होती. निष्कर्म जर केले वाईट कर्म माणसाने जर केले तर या ठिकाणी सावता महाराज म्हणतात की त्याला अधोलोक या ठिकाणी प्राप्त होतो. नरकाची प्राप्ती त्याला होती. मोक्ष सुख त्याला प्राप्त होत नाही. निर्विषय आत्मसुख त्याची प्राप्ती नशे देख स्वर्गादी कर्मणीय भाग आली असे अज्ञानी धर्म मोक्ष प्रयत्नाधीन अर्थ कामाष्टान हे विसरून मुख्य गुण प्रयत्न करती विषयांचा असा काशीबा गुंतला निश्चित कळला सावता महाराजांना तरुण उपाय साधनेला योजित झाला सत्वर. आणि असं काशीबा त्या ठिकाणी गुंतले पा स्वर्ग इच्छामध्ये गुंतले. मग सावता महाराजांनी ओळखलं आणि याच्यामधून आपला शिष्य तरुण जायला पाहिजे. शिष्याला या ठिकाणी म्हणजे शिष्याला जर आज्ञेने असेल तर त्याला ज्ञान देण्याचं काम कोणाचं आहे? गुरुचं आहे. तर सावता महाराज म्हणतात की हा काय झाला? अंधकारामध्ये डुबलेला आहे तर याला याच्यामधून आपल्याला काढावं लागल. मग या ठिकाणी सावता महाराज काय योजना करतात ते ऐका. शुभ काळ शुभ वेळ समय पाहून एकांत स्थळ सावता वेगी प्रबळ निघालाय घेऊन ही काशीबा शुभ वेळ म्हणजे कोणतंही काम करायचं असलं तर त्या ठिकाणी
शुभ काळ म्हणजे चांगले काळ, चांगला दिवस या ठिकाणी येऊ जावं लागतो. कोणतंही चांगलं कार्य करायचं असलं तर वेळही शुभ पाहिजे. आणि एकांत ठिकाण पाहिलं सावता महाराजाने आणि काशीबाला घेऊन चालले पा. कोणालाही त्याचा पत्ता नाही. चला म्हणे आता या ठिकाणी माझ्या बरोबर. मग सावता महाराज असे मळ्यातून अरण्यामध्ये घेऊन त्या ठिकाणी म्हणजे अशा जंगलामध्ये तुट्टक घेऊन चाललेले आहेत. ज्याची नेणी कोणी सोय असे दुर्बुद्ध जे अभिप्राय वास्तव एकांत जाय काशीबाती बोधावाय. या ठिकाणी एकांत ठिकाणी कोणाही त्या ठिकाणी मनुष्य त्या ठिकाणी नाही असं ठिकाण सावता महाराजांनी त्या काशीबाला बोध देण्याकरता पाहिलेलं आहे. सगळ्या जना चूर्णी जनाबाईच्या न ध्यानी गुप्त भावार्थ पुरवणी करावाया काशीबा. सर्व जनतेला चुरून गपचूप गेले पा सावता महाराज. काशीबाला घेऊन गपचूप गेले, कोणालाही सांगितलं नाही. स्वतःच्या पत्नीला सुद्धा म्हणजे जनाबाईला सुद्धा याची खबर नाही पा. कशामुळे की गुप्त भावार्थ जो आहे ते गुप्त भावार्थ जर भगवान परमात्म्याने सावता महाराजाला उपदेश केला तोच उपदेश काशीबाला या ठिकाणी सावता महाराज करणार पहा. मग गुप्त भावार्थ पुरवण्याकरता काशीबाला असे एकांतामध्ये सावता महाराज घेऊन गेले. काशीबा सावता दोघे जण एकांत स्थळी गेले गमन. स्वच्छ शांत वाहे पवन आनंददायी सुखदायी. आणि ग्रंथकाराने वर्णन केलं सावता महाराज आणि काशीबा दोघे जण एकांत स्थळात गेले. एकांत स्थळ कोणी त्या ठिकाणी नाही. स्वच्छ शांत वाहे पवन म्हणजे स्वच्छ असणारी त्या ठिकाणी हवा. पवन म्हणजे हवा, वारा वाहत आहे. आनंदवन म्हणजे आनंदीमय असणारं सर्व वातावरण त्या ठिकाणी सुखदायी असणारं आहे. अशा ठिकाणी सावता महाराज त्या काशीबाला घेऊन एकांतात गेले. आसनी सावता बैसला काशीबात म्हणे पहा मला. दृष्टी पाहता सावत्याला चमत्कार पहा लौकिक. आणि असे एकांतामध्ये सावता महाराज बसले पहा. निवांत बसले काशीबा समोर. आणि काशीबाला म्हणते तू माझ्याकडे आता बघ म्हणे. इकडे इकडे म्हणजे कुठेही तुझी असणारी दृष्टी जाऊ देऊ नको. एक रूप होऊन माझ्याकडे तू आता पहा. अशा पद्धतीने या ठिकाणी सावता महाराजाला त्या ठिकाणी सावता महाराज त्या काशीबाला म्हणतात. काशी आसनी बसला काशीबाती म्हणे पहा मला चमत्कार पाहायला अलौकिक. मग या ठिकाणी आसनी सावता महाराज बसले. मग काशीबाला म्हटल्यानंतर काशीबा त्या ठिकाणी सावता महाराजांकडे पाहू लागले. तर अलौकिक असणारा चमत्कार दिसला पहा. कोणाला? काशीबाला. स्वर्गलोक सत्यलोक दृष्टीशी दिसू लागले चोख. ब्रह्मदेव चतुर्मुख प्रत्यक्ष त्यांनी पाहिले. विश्वरूप दर्शन दिलं पहा. त्या ठिकाणी सावता महाराज गुप्त झाले, दिसनच बी. परंतु त्याला काय दिसू लागलं त्या काशीबाला? त्या ठिकाणी स्वर्गलोक दिसू लागला, सत्यलोक दिसू लागला. या ठिकाणी दृष्टीनं साक्षात तो त्या ठिकाणी पाहू लागला पहा. ब्रह्मदेव चतुर्मुख असणारी या ठिकाणी ब्रह्मदेवाची मूर्ती प्रत्यक्ष म्हणजे त्या काशीबाने त्या ठिकाणी म्हणजे पाहिली. अशी अवस्था काशीबाची त्या ठिकाणी झाली. सर्व काही दिसू लागलं. सनकादिक ब्रह्मकुमार तपोज्ञानी ऋषी समग्र मूर्तिमंत वेदचार काशीबा पाहतसे. ग्रंथकार म्हणतात की सनकादिक असणारे ब्रह्मकुमार, तपोलोक असणारे ज्ञानी ऋषी मंडळी सर्व असणारे त्या ठिकाणी मूर्तिमंत असणारे वेद, चार वेद जे आहेत ना मूर्तिमंत, हेही सावता महाराजांच्या असणाऱ्या त्या विश्वरूपामध्ये त्या काशीबाला दिसू लागले. नामस्मरण संत सेवा त्यांना हा लाभे ठेवा. आपुले कोठे असे नाव तो भाव शोधितेचे. मग या ठिकाणी काशीबा पाहू लागला ज्याचं नामस्मरण आहे. नामस्मरण संत आणि सेवा, नामस्मरण खूप घडलंय, संतांची सेवा घडली, त्यांनाच असणार हा लाभ आणि हा ठेवा या ठिकाणी प्राप्त आहे. मग आपलं आपण कुठे आहोत? आपला भाव शोधतो. मी तर असं चांगलं कार्य केलंय, मग मी कुठं दिसतो का असा शोध त्या ठिकाणी तो काशीबा करू लागला. सावतांची मुलगी नागी, गाई वासरे बैल विभागी दिसू लागले सत्यभागी. नशे ठाव काशीबा. मग त्या ठिकाणी पाहू लागला, पूर्ण दिसू लागले त्याला. त्या आरणचे लोक सुद्धा दिसू लागले त्या ठिकाणी त्या विश्वरूपामध्ये बरं का. म्हणजे कोण कुठे आहे हे दिसू लागलं. मी जसं ते काय म्हणे की मला स्वर्गामध्ये इच्छा आहे, मग स्वर्गामध्ये दिसायला पाहिजे ना त्या ठिकाणी तो काशीबा. तर त्या ठिकाणी पाहू लागला तर त्या ठिकाणी नागाबाई असणारी म्हणजे हे वेद ते तर त्यांनी पाहिलेच, परंतु नागाबाई कुठं पाहिली? सत्यभागी या ठिकाणी नागाबाई त्यांना दिसू लागली. परंतु माझा ठाव कुठं आहे, माझं ठिकाण कुठं आहे हे काशीबा पाहू लागले. मनी आश्चर्य करी माझी नशे पुण्य थोरी. इतर लोक निर्धारी शोधू लागला
काशिबा. मग काशिबा म्हणतो सत्य लोकांमध्ये आपण काय दिसत नाही, आपलं पुण्य काही जास्त नाही, थोर म्हणजे थोरी नाही, म्हणजे आपलं पुण्य खूप दिसत नाही म्हणे, आपण पुण्यवान नाही, मग आपण इतर लोकांमध्ये आहोत. इकडं तिकडं असणारा त्या ठिकाणी काशिबाने हळू लागला, पाहू लागला. तो पाहिला अमरावती इंद्रादी अमराची वस्ती, तो पहिली समजती ठावईची आपला भौगवित सुंदर लोक, दिव्य भोग अलौकिक येथील अधिकारी अनेक दिसू लागले काशिबाला. आणि आरण मधले सरे लोक दिसू लागले. कुठे दिसू लागले? तो पाहू लागला अमरावती, इंद्राची अमरावती असणारी ती पाहू लागला. इंद्रादी सर्व दिसू लागले त्या ठिकाणी, इंद्राची असणारी वस्ती, काय थाट माट त्या ठिकाणचा समस्त त्या ठिकाणी पाहू लागला. सुंदर लोक त्या ठिकाणी दिसू लागला. दिव्य भोग अलौकिक भोग असणारे या ठिकाणी त्या काशिबाला दिसू लागले सर्व. आणि त्या ठिकाणी कोण लोक? अधिकारी लोक होते. कुठले? आरणचे बर का, जे तलाठी जे जे मेन लोक होते, अधिकारी, जे लबाड लोक होते, दुष्ट लोक होते, जे भ्रष्टाचार करणारे लोक, ते या ठिकाणी त्याला त्या अमरावतीमध्ये काशिबाला दिसू लागले. दुष्ट निंदक चाड चोर, ज्याचा काशिबा वीट थोर, असे आरणीचे लोक समग्र देखील स्वर्गलोकी. पा काशिबा त्या ठिकाणी स्वर्गलोक दिसू लागला नाही विश्वरूप दर्शनामध्ये. तर काशिबा म्हणतात जे दुष्ट लोक आहेत, जे निंदक लोक आहेत, जे चहाड्या करतात, जे चोऱ्या करतात, आणि ज्याचा मला वीट आलाय म्हणे, ते लोक या स्वर्गामध्ये काय म्हणे, अशी ही काय पद्धत आहे, आणि मी तर कुठेच दिसना म्हणे, आणि हे लबाड लोक म्हणजे स्वर्गामध्ये कसं काय, याचं त्याला आश्चर्य त्या ठिकाणी त्या काशिबाला वाटू लागलं. पा मग पुढं कामाजी माळी निंदक, पाटील तलाठी घातक, ओमकार स्वामी वर्म शोधक, दिसती स्वर्ग भागी. कामाजी माळी असणारा निंदक असणारा, सतत निंदा करतो बा कामाजी माळी, याची निंदा कर, त्याची निंदा कर. किती त्रास त्या कामाजी माळ्यात दिला. सावता महाराज लग्न सुद्धा त्या कामाजी